नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. सर्वप्रथम मी शुभम जाधव तुमचं एम-पी-एस-सी 24/7 या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण म्युच्युअल फंड हे काय कन्सेप्ट आहे हे पाहणार आहोत. सध्या म्युच्युअल फंड ही सध्या खूप चर्चेमध्ये आहे. का तर केंद्र सरकारने काही पॅकेज हे म्युच्युअल फंडासाठी कोरोनाच्या प्रादुर्भावामुळं जाहीर केलेलं आहे. तर त्यामुळं आपण म्युच्युअल फंड ही इकॉनॉमिक्समधली कन्सेप्ट आज पाहणार आहोत. तर चला पाहू म्युच्युअल फंडचा इतिहास काय आहे. तर मित्रांनो, 18व्या शतकामध्ये पाहू शकता तुम्ही 18व्या शतकात अब्राहम व्हॅन केटविक या डच व्यापाऱ्याने इंद्राख्त माख्त माख्त एकी बळ निर्माण करते या नावाची एक विश्वस्त संस्था काढली. ते जे आहे इंद्राख्त माख्त माख्त ही डच लँग्वेज आहे. त्यामुळं हा थोडं लक्षात ठेवा की तुम्ही मराठीत त्याचा जो आहे कन्क्लुजन ते एकी बळ निर्माण करते असं त्याचा एक अर्थ निघतो. तर या संस्थेच्या माध्यमातून छोट्या गुंतवणूकदारांना विविध धंद्यामध्ये भांडवल गुंतवता येत होते. तर हीच आजच्या म्युच्युअल फंडाची सुरुवात मानली जाते. तर म्युच्युअल फंड काय आहे हे पाहू आपण. तर म्युच्युअल फंड हा एक गुंतवणुकीचा पर्याय आहे. तर एक सामान्य माणसाला भांडवल बाजार तसेच शेअर गुंतवणुकीची माहिती नसते. तर अशा सामान्य गुंतवणूकधारकांसाठी गुंतवणुकीचा हा एक प्रकारचा पर्याय असतो. तर म्युच्युअल फंड योजनामध्ये शेअर बाजाराची आणि कंपनीच्या व्यवसायाची जोखीम अंतर्भूत असते. लक्षात ठेवा की म्युच्युअल फंड योजनेमध्ये शेअर बाजाराची आणि कंपनीच्या व्यवसायाची ही जोखीम अंतर्भूत असते. तर थोडक्यात म्हणजे जनता आणि भारतीय भांडवल बाजार या दोघांमध्ये मध्यस्थी करणारी संस्था म्हणजे म्युच्युअल फंड होय. तर पुढचं आपण पाहू स्वरूप काय म्युच्युअल फंडाचं. तर यात गुंतवणुकीची किंमत जशी वाढते, तशी फंडाच्या एका युनिटची किंमत वाढत जाते. याच्यामध्ये मित्रांनो आपण युनिट्समध्ये पैसे लावत असतो, गुंतवणूक करत असतो. तर हे युनिट तुम्ही लक्षात ठेवा. तर जर गुंतवणूक केलेल्या शेअरची किंमत कमी झाली, तर त्या फंडाच्या युनिटची किंमत पण ही आपोआप कमी होते. तर भारतात कधी सुरुवात झाली म्युच्युअल फंडाची हे आपण पाहू. तर 1963 साली भारत सरकार आणि भारतीय रिझर्व्ह बँक यांनी एकत्रित येऊन युनिट ट्रस्ट ऑफ इंडिया ची स्थापना केली. तर हाच भारतातील पहिला म्युच्युअल फंड होता. तर 1987 साली भारतीय आयुर्विमा महामंडळ तसेच अन्य सार्वजनिक बँकांनी म्युच्युअल फंड उद्योगात प्रवेश केला. 1993 साली म्युच्युअल फंडासाठीचे नियम बनवण्यात आले. 1993 साली नियम बनवण्यात आले. तर खाजगी म्युच्युअल फंडांना पण 1993 सालीच परवानगी देण्यात आली. म्युच्युअल फंडाचा प्रसार व्हावा तसेच त्यातील गुंतवणूकदारांचे हित जपले जावे यासाठी सर्व नोंदणीकृत म्युच्युअल फंडांनी एकत्र येऊन 22 ऑगस्ट कधी 22 ऑगस्ट 1995 साली ॲम्फी नावाची संस्था स्थापन केली. तर ॲम्फी म्हणजे काय? द असोसिएशन ऑफ म्युच्युअल फंड्स इन इंडिया या संस्थेची स्थापना केली. तर म्युच्युअल फंडाचे काय फायदे आहेत हे आपण पाहू, की म्युच्युअल फंडामध्ये म्युच्युअल फंडाचं काय वैविध्य आहे ते पाहू. म्युच्युअल फंडातील भांडवल विविध समभाग किंवा कर्ज रोख्यामध्ये गुंतवले जातात. यामुळे गुंतवणूकदाराची जोखीम कमी होते. तरलता काही अपवाद वगळता म्युच्युअल फंडातील गुंतवणूक कधीही काढून घेता येते. यामध्ये गुंतवणूकदाराला त्या दिवशीच्या युनिटच्या दरानुसार रक्कम मिळते. समजा तुम्हाला आज गुंतवणूक त्यामधली काढायची आहे. तर आजच्या दिवशी जो काही दर असेल, तर त्या दराप्रमाणे तुम्हाला ते दर राहून तुम्हाला तुमची रक्कम मिळून जाईल. तर गुंतवणुकीचे व्यावसायिक व्यवस्थापन. आता बघा, आता म्युच्युअल फंड आहे म्हणजे त्याचं एक व्यवस्थापनही असेलच. तर फंड व्यवस्थापकाकडे गुंतवणुकीच्या संधीचा अभ्यास करण्यासाठी एक खास प्रकारची टीम असते. त्यामुळे सामान्य गुंतवणूकदारापेक्षा फंड व्यवस्थापक अधिक चांगल्या पद्धतीने भांडवल गुंतवू शकतो. तर मोठ्या गुंतवणूकदारांना जी संधी असते, तीच संधी सगळ्या गुंतवणूकदारांना मिळते.
म्हणजे इथे एक प्रकारे इक्वॅलिटी हा नियम लागू होतो, की सर्वजण यामध्ये गुंतवणूक करू शकतात. तर याचे काही तोटे पण आहेत. आता कोणतीही गोष्ट असेल तर त्याचे आधी फायदेही असतात आणि तोटेही असतात. तसंच म्युच्युअल फंडाचंही आहे. तर चला तोटे काय आहेत ते पाहू. फी त्याची फी म्युच्युअल फंडामध्ये गुंतवलेल्या रकमेपैकी काही ठराविक रक्कम व्यवस्थापन कंपनी फी स्वरूपात कापून घेते. त्यामुळे गुंतवणूकदाराला फक्त उरलेल्याच रकमेवर परतावा मिळतो. आता समजा तुम्ही XYZ कंपनीकडून किंवा कंपनीमध्ये तुम्ही गुंतवणूक केली, तर तुम्ही जेव्हा बॉन्ड करता किंवा कंपनीसोबत जेव्हा तुम्ही टाय अप करता, त्यावेळेस तुम्हाला त्या ती कंपनी ठरवते, की तुम्हाला एवढ्या-एवढ्या पर्सेंटेजची फी तुम्हाला यातून आम्ही डिडक्ट करून घेऊ, काढून घेऊ. तर ते एक प्रकारचा बॉन्ड असतो. तर तोही तुम्हाला त्यावेळेस सँक्शन करून घेतातच. परंतु फी सर्व गुंतवणूकदारामध्ये विभागल्यामुळे मिळणाऱ्या सोयीच्या तुलनेत ही कमीच असते. आता पुढचा मुद्दा पाहू गुंतवणुकीवर कमी नियंत्रण. तर यात फंडातील रक्कम कोणत्या समभाग किंवा कर्ज रोख्यामध्ये गुंतवली जावी यावर गुंतवणूकदारांचे थेट नियंत्रण नसते. म्हणजे बघा आता आपण जर एखाद्या गोष्टीमध्ये गुंतवणूक करत असू, तर त्यावर आपलं नियंत्रण नसतं. आपण ज्या कंपनीच्या माध्यमातून आपण म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करतो, त्याच कंपनीचं त्यावर नियंत्रण नसतं. हे येथे लक्षात ठेवा. तर अनिश्चित परतावा. तर म्युच्युअल फंडातून मिळणारा परतावा हा युनिटच्या बाजारभावावर अवलंबून असतो. त्यामुळे बाजारभावानुसार त्यात जशी वाढ होऊ शकते, तशीच त्यात घटही होऊ शकते. म्हणजे इथे थोडक्यात त्यांना सांगायचे की म्युच्युअल फंडामध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केलात, तर तुम्हाला प्रत्येक वेळेस फायदा होईल असंच नाही. तर त्यावेळेस तुम्हाला काही प्रमाणात तोटाही होऊ शकतो. हे तुम्ही इथं लक्षात ठेवा. पुढचं जे म्युच्युअल फंडाचे प्रकार काय आहेत आपण पाहू. म्युच्युअल फंडाचे मेन जे 2 प्रकार पडतात. तर एक संरचनेनुसार आणि दुसरं गुंतवणुकीनुसार. तर इथे दाखवलेला आहे एक संरचनेनुसार प्रकार पडतो आणि दुसरा जो आहे तो गुंतवणुकीनुसार हा प्रकार पडतो. तर संरचनेनुसार म्हटलं तर संरचनेनुसार एखाद्या फंडात पैसे कधी आणि कसे गुंतवणूक करता येतात, त्यावरून म्युच्युअल फंडाचे अजून काही सब प्रकार पडतात. तर त्यामध्ये खुला म्हणजे ओपन एंडेड, मर्यादित क्लोज एंडेड आणि विनिमित एक्सचेंज ट्रेडेड असं याचे वर्गीकरण आपण करतो. तर गुंतवणुकीनुसार त्याचं काय वर्गीकरण आहे ते पाहू. तर गुंतवणुकीनुसार म्हणजे काय? तर फंडातील भांडवल कशात गुंतवले जाते, त्यावरून फंडाचे खालील 5 प्रकारात सब प्रकार असे पडतात. तर त्यामध्ये काय आले प्रकार आपण पाहू. तर इक्विटी फंड म्हणजे मुख्यत्वे समभागात गुंतवणूक. डेट फंड यात मुख्यत्वे कर्ज रोख्यात आपण गुंतवणूक करतो. हायब्रिड फंड यामध्ये समभाग आणि कर्ज रोखे या दोहातही गुंतवणूक करतो. फंडाचा फंड म्हणजे म्युच्युअल फंडात, अन्य म्युच्युअल फंडात आपण गुंतवणूक करतो आणि इतर फंड म्हणजे कमोडिटी फंड वगैरे एक्सेट्रा. तर त्यामध्ये आपण याचं वर्गीकरण करतो. तर आता मी मगाशी पाठीमागे म्हटल्यासारखं, की आर-बी-आयने म्युच्युअल फंड उद्योगाला किती 50,000 कोटींचा निधी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे एक प्रकारे 50,000 कोटी ही रक्कम देण्याचा निर्णय आर-बी-आयने घेतलेला आहे. तर यात पाहू आता कोविड-19 हे आता सर्वांना माहीत आहे, की सध्या कोरोनाचं जे संकट पूर्ण जगावर कोसळलेलं आहे. तर त्याच्यातूनच म्हणजे त्याच्या उद्रेकानंतर जास्त जोखमीच्या डेट फंडातून गुंतवणूक काढून घेणाऱ्या गुंतवणूकदारांनी भर दिला आहे. परिणामी रोखे बाजारात तरलतेचा प्रश्न निर्माण होऊ होऊन कंपन्या अडचणीत आलेल्या आहेत. त्यामुळे म्युच्युअल फंड कंपन्यांना निधी उपलब्ध करून देण्यासाठी आता रिझर्व्ह बँकेकडून अन्य बँकांना पैशाचा पुरवठा केला जाणार आहे. तर म्युच्युअल फंड कंपन्यांना कॉर्पोरेट बॉन्ड, कमर्शियल पेपर, डिबेंचर, सर्टिफिकेट ऑफ डिपॉझिट यांच्या बदल्यात बँकांकडून कर्ज स्वरूपात पैसे घेऊ शकतात. तर यासाठी रिझर्व्ह बँक 90 दिवसाचे रेपो ऑपरेशन्स खुले करणार आहे. तर ही योजना 27 एप्रिलपासून लागू करण्यात आलेली असून यामध्ये 11 मे किंवा उपलब्ध निधी संपेपर्यंत ही योजना सुरू असेल. म्हणजे ज्यांना कोणाला या योजनेचा फायदा घ्यायचा आहे, त्यांनी जे ज्या
संस्थेमध्ये म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक केलेली आहे त्यांच्याशी ते कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा म्युच्युअल फंड संस्था ह्या रिझर्व्ह बँकेशी कॉन्टॅक्ट करू शकतात. तर मित्रांनो, आज आपण इथं म्युच्युअल फंड काय आहे हे पाहिलं. म्युच्युअल फंड ही इकॉनॉमिक्सचीच एक कन्सेप्ट आहे. गुंतवणूक कशी करायची हे आपण आज इथे पाहिलेलं आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक, सबस्क्राईब, शेअर एंड कमेंट नक्की करू शकता. धन्यवाद.